नमस्कार मित्रांनो, क्रिकेट धमाका या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. जसं की तुम्हाला माहिती आहे, भारतीय संघाला वेस्ट इंडिजबरोबरच्या मालिकेमध्ये लाजिरवाण्या पराभवाला सामोरे जावे लागले आहे. तर या पराभवानंतर आता भारत विरुद्ध आयर्लंड T20 सिरीज रंगणार आहे. तर या सिरीजसाठी भारतीय संघाची प्लेइंग 11 काय असेल हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. तर या सिरीजमध्ये आपल्याला नवीन सलामी जोडी पाहायला मिळेल. ती जोडी म्हणजेच यशस्वी जयस्वाल आणि ऋतुराज गायकवाड. यशस्वी जयस्वालने आपली कमाल वेस्ट इंडिज विरुद्ध दाखवलीच आहे आणि ऋतुराज गायकवाडला या मालिकेत उपकर्णधार पदाची जबाबदारीसुद्धा मिळाली आहे. तर ऋतुराज ही जबाबदारी कशी पार पाडतोय याच्यावर सुद्धा लक्ष राहील. तर तिसऱ्या नंबरला आपल्याला संजू सॅमसन खेळताना दिसू शकतो, कारण संजू सॅमसन तिसऱ्या नंबरवर चांगली फलंदाजी करू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. तर चौथ्या नंबरला आत्ताच पदार्पण केलेल्या तिलक वर्माला खेळवण्यात येऊ शकते, कारण की तिलक वर्माला चांगला फॉर्म आहे आणि तो पण चांगला खेळू शकतो. आणि त्याच्यानंतर 5व्या नंबरला IPLमध्ये चमक दाखवलेल्या रिंकू सिंहला खेळताना पाहायला मिळू शकते, कारण रिंकू सिंह फिनिशिंगची जबाबदारी चांगली निभावू शकतो. तर 6व्या नंबरला शिवम दुबे पुनरागमन करू शकेल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर ऑलराऊंडर वॉशिंग्टन सुंदर यालासुद्धा या मालिकेत आपल्याला खेळताना बघायला मिळेल. रवी बिश्नोईसुद्धा या सिरीजमध्ये आपल्याला त्याच्या स्पिनची जादू दाखवू शकतो. तर पॉवर प्लेमध्ये आपल्याला अर्शदीप सिंह दिसेल, तर त्यासोबतच प्रसिद्ध कृष्णसुद्धा आपल्याला ह्या सिरीजमध्ये दिसू शकेल. आणि महत्त्वाचं म्हणजे या मालिकेत पुनरागमन करतोय जसप्रीत बुमराच्या पुनरागमनामुळे आपली गोलंदाजी खूप कडक होऊ शकते. या दौऱ्यावर भारतीय संघाच्या कर्णधार पदाची जबाबदारीसुद्धा जसप्रीत बुमराकडेच राहणार आहे. तर अशाच क्रिकेट रिलेटेड अपडेट्ससाठी आपल्या क्रिकेट धमाका या यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आपल्या भावासाठी नक्कीच करा. धन्यवाद.